नमस्कार. संगीतास कृषी आजच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण छोटंसं असं हे हेअर फ्लॉवर बनवणार आहोत. हे बघा, केसांच्या रबरसाठी केसांच्या रबरला असं लावलेलं आहे. हे पहा, बोला लावल्यावर खूप छान असं दिसतं. यासाठी लागणारं साहित्य सर्वप्रथम पाहू. फ्लॉवर बनवण्यासाठी मी 3 कलर वापरणार आहे. लाल, ऑफ व्हाईट, ग्रीन आणि हा वरचा जो येल्लो कलर आहे तो इथे मी वरती फक्त थोडंसं स्टिच करण्यासाठी वापरणार आहे. एक केसांचा रबर घेतलेला आहे आणि 4 प्लाय ऊल आहे 4 कलरची आणि त्यासाठी मी वापरते आहे 2.5 mm चा क्रोशो. चला तर आपण स्टार्ट करू. स्टार्ट आपण ऑफ व्हाईट कलरने करणार आहोत. हे छोटं जे फ्लॉवर आहे ते आपण सगळ्यात आधी बनवून घेणार आहे. त्यासाठी मी या कलरचा मॅजिक सर्कल बनवून घेते. हे पहा, मॅजिक सर्कल बनवून घेतलेला आहे. एक चेन घ्यायची आणि या सर्कलमध्ये टोटल 6 सिंगल खांब बनवायचे. 6 SC. 1 2 3 4 5 आणि 6 सिंगल क्रोशेट बनवलेले आहेत. आपण सेकंड राऊंडला स्टार्ट करायचे. हे जे 6 सिंगल क्रोशे बनवलेले आहेत त्या सिंगल क्रोशेमध्ये आपण वर्क करणार आहोत. त्यासाठी हा जो पहिला सिंगल क्रोशे बनवलेला आहे त्याच्यामध्ये क्रोशे हुक टाकून मी स्लिप स्टिच करून घेणार आणि त्याच स्टिचमध्ये आपल्याला वर्क करायचे. 2 चेन, 1 हाफ DC and 2 chain, slip stitch in same stitch. पहिल्या टाक्यामध्ये आपण 2 चेन, 1 हाफ डबल खांब आणि 2 चेन असं वर्क केलेलं आहे. सेम वर्क आपण कंप्लीट करून घेणार आहे पुढच्या टाक्यामध्ये सुद्धा. स्लिप स्टिचने आपण पुढच्याच टाक्यात गेलोय. 2 चेन, 2 चेन, हाफ डबल खांब, 2 चेन, स्लिप स्टिच. बघा, अशा पद्धतीने हे उरलेल्या 4 स्टिचेसमध्ये सुद्धा हे सेम स्टिच टाकून घेणार. मग आपण पुढचं पाहू. हे पहा, 6ही स्टिचेसमध्ये आपण 2 चेन, हाफ DC, 2 चेन असे हे 6 पेटल कंप्लीट करून घेतलेले आहेत. आता जिथे आपण फर्स्ट पेटल बनवली तिथे स्लिप स्टिच करून हे सर्कल कंप्लीट करून घ्यायचं. एक चेन घेऊन दोरा खेचून घ्यायचा आणि एक्स्ट्रावाला दोरा कट करून टाकायचा आपल्याला. हे असं आपलं हे एक छोटं फ्लॉवर तयार झालंय. सेम आपण रेड कलरचं पण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी आता रेड कलर घेते. मॅजिक सर्कल बनवायचं आहे रेड कलरचं. आणि आधी जे बनवलंय आपण व्हाईट कलरचं त्याच्यापेक्षा जरासं मोठं बनवायचं आहे, पण आपला बेस हा 6 सिंगल खांबचाच असेल. मॅजिक सर्कलमध्ये आपल्याला 6 SC घालायचे. 1 2 3 4 5 आणि 6 मॅजिक सर्कल खेचून घ्यायचे. आणि हा जो फर्स्ट खांब आहे
त्यामध्ये स्लिप स्टिच करायचं आहे. फर्स्ट स्टिचमध्ये स्लिप स्टिच. आता पेटलसाठी वर्क करायचे आपल्याला, त्यासाठी 3 चेन घ्यायचे. 1 2 3 चेन, 1 डबल खांब, 1 DC, दोऱ्याचा वेढा घ्यायचा आहे. लूपमध्ये क्रोशे टाकून लूप खेचून घ्यायचा आहे दोरा. 3 लूप झाले, त्यापैकी 2 मधनं काढायचं आहे, नंतर 2 मधनं 3 चेन घ्यायचे. 3 चेन, स्लिप स्टिच इन सेम स्टिच. हे पहा 3 चेन, 1 DC, 3 चेन, ही आपली पेटल रेडी झाली. आता नेक्स्ट पेटलसाठी पुढच्या स्टिचमध्ये जाऊन स्लिप स्टिच करायचं आणि सेम वर्क करायचं आहे. 3 चेन, 1 DC, 3 चेन, 3 चेन, 1 डबल खांब, 3 चेन, स्लिप स्टिच इन सेम स्टिच. हे पहा अशा पद्धतीने 2 घातल्यात, आपण उरलेल्या 4 पेटलसुद्धा कंप्लीट करून घेऊ. हे पहा टोटल 6 पेटल आपण कंप्लीट करून घेतलेले आहेत. आता इथे जिथे फर्स्ट स्टिच सुरुवात केली होती तिथे स्लिप स्टिच करून 1 चेन घ्यायची आणि एक्स्ट्रावाला दोरा आपण कट करून टाकायचा. म्हणजे हे आपलं सर्कल फ्लॉवर आहे बघा, हे प्रॉपर रेडी झालं आहे. हे एक्स्ट्रावाले दोरे नंतर आपण हाईड करणार आहोत. स्टिच करताना आता केलेत तरी चालू शकतो. आता आपल्याला तिसरा कलर बनवायचा आहे, ग्रीन कलर. त्यासाठी पण सेम प्रोसिजर आहे, फक्त पेटल मोठी आणि हा भाग जो आहे मागचा मोठा यायला पाहिजे. त्यासाठी आपण 8 पेटल घेतलेले आहेत, 8 पाकळ्या. इथे 6 घेतल्या, त्याच्यानंतर सेकंड राऊंडला पण 6 पाकळ्या घेतल्यात आपण लाल कलरच्या. पण हिरव्या कलरच्या आपण 8 पाकळ्या घेणार आहोत. त्यासाठी मॅजिक सर्कल, चेन 1, 8 सिंगल क्रोशे इन द सर्कल. 8 सिंगल क्रोशे घालणार आहोत आपण इथे. 1 2 3 4 5 6 7 आणि 8 सिंगल क्रोशे घातले आपण. हा दोरा खेचून घ्यायचा आहे आणि आता पेटल घालायचे आहेत. 8 सिंगल क्रोशेमध्ये 8 पेटल. पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये जाते मी फर्स्ट पेटल घालण्यासाठी. त्यासाठी स्लिप स्टिच इन फर्स्ट स्टिच, 4 चेन, 1 2 3 4, ट्रिपल क्रोशे, दोऱ्याचा 2 वेळा वेढा घेऊन लूप खेचून घ्यायचा. 4 लूप आहेत, त्याच्यापैकी 2 लूपमधनं बाहेर काढायचा आहे दोरा. 3 लूप आहेत, त्याच्या 2 लूपमधनं पुन्हा काढायचं आहे. आणि 2 लूप आहेत, त्याच्या 2 लूपमधनं परत 4 चेन, स्लिप स्टिच इन सेम स्टिच. हे पहा 4 चेन, 1 ट्रिपल खांब, 4 चेन, अशी ही आपली पेटल झाली आहे. दुसऱ्या पेटलसाठी पुढच्या स्टिचमध्ये स्लिप स्टिच करायचे आणि सेम आपल्याला हे रिपीट करत जायचे. 4 चेन, ट्रिपल क्रोशे, 4 चेन, स्लिप स्टिच इन सेम स्टिच. अशा पद्धतीने उरलेले 6 पण पेटल मी कंप्लीट करून घेते. म्हणजे टोटल आपले 8 पेटल रेडी होते. हे पहा
टोटल 8 पेटल आपले कंप्लीट करून झालेले आहेत. फर्स्ट पेटलमध्ये जिथे आपण स्टार्ट केलेलं तिथे स्लिप स्टिच करून एक चेन घ्यायचे आणि दोरा कट करून टाकायचा, म्हणजे आपलं हे फ्लॉवर रेडी झालं बघा. हे पहा, हे फ्लॉवर रेडी झाले. आता आपल्याला हे तिन्ही सुद्धा एकत्र स्टिच करायचे आहेत. बरोबर सेंटरला ठेवून हे एक्स्ट्रावाले दोरे जे आहेत ते आपण हाईड करायचे आहेत आतमध्ये आधी. आता आपल्याला हे स्टिच करून घ्यायचे एकत्र. त्यासाठी मी हा येलो कलरचा दोरा घेतलेला आहे. टेपेस्ट्री निडलने स्टिच करायचं आहे. त्यासाठी मी हा सुईमध्ये दोरा घालून घेते. तर स्टिच करताना आपण आधी सेंटरला घालायचा आहे दोरा फ्लॉवरच्या बरोबर. हे पहा, आता साईडने घालून घ्यायचा दोरा. आता पुन्हा सेंटरला घालायचं आहे. पुन्हा साईडला घालायचं आहे. हे अशा पद्धतीने हे 4-5 ठिकाणी स्टिच करून घ्यायचे. हे असं हे टाईट शिवून घेतलेलं आहे, त्यामुळे हे फ्लॉवर्स जसं हे शिवून घेतलं आहे तसं हे स्टिच झालेलं आहे. आता आपल्याला इथे सिक्युअर करून नॉट मारायचे आणि एक्स्ट्रावाला दोरा कट करायचा आहे. आता आपल्याला ह्याला जॉईन करायचं आहे. फ्लॉवर डायरेक्टली स्टिच करू शकतो, पण मी याच्यासाठी सुद्धा आतल्या साईडने ग्रीन कलरचा पॅच बनवलेला आहे. तर आधी आपण तो पॅच बनवू. पॅच बनवण्यासाठी ग्रीन कलरचा दोरा घेतला आहे मी आणि एक चेन घ्यायचे. 6 सिंगल खांब घालून घ्यायचे आपण. 1 2 6 सिंगल क्रोशे. सहा 6 सिंगल खांब घातलेत. स्लिप स्टिच करायचे. सॉरी दोरा खेचून घ्यायचा आहे मॅजिक सर्कलचा आणि जो फर्स्ट सिंगल खांब आहे सिंगल क्रोशेस तिथे स्लिप स्टिच करायचं. आता आपल्याला प्रत्येक खांबामध्ये 2-2 सिंगल खांब बनवायचे आहेत. 1 2. पुढच्या स्टिचमध्ये सुद्धा 2 सिंगल क्रोशे. 1 2. त्या पुढच्यामध्ये सुद्धा 2 सिंगल क्रोशे. 1 and 2. आता आपल्याला हा रबर जॉईन करून घ्यायचा आहे. तो हा उलटा घ्यायचा आहे हे का असा, जेणेकरून हे का फ्लॉवर वरती येणार आहे आणि हे खालच्या साईडला असणार आहे. त्यासाठी मी आता हा इथे जॉईन करते आणि इथूनच पुढच्या खांबामध्ये आपल्याला 2 सिंगल खांब बनवायचे आहेत. 1 2. पुढच्या स्टिचमध्ये सुद्धा 2 सिंगल खांब. 1 2. तर पुढच्या स्टिचमध्ये सुद्धा 2 सिंगल क्रोशे. 1 2. हा
बरोबर आपण इथेच ठेवायचं आहे आणि फर्स्ट जो सिंगल क्रोशे घातला आहे तिथे आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे. इथे 6 इथे 6 दोन्ही साईडला 6 सिंगल क्रोशे आलेले आहेत. एक चेन घ्यायचे आणि एक्स्ट्रावाला दोरा कट करायचा. पण कट करताना आता आपल्याला थोडासा लॉंग साईडचा दोरा ठेवायचा आहे, लॉंग, कारण आपल्याला आता स्टिच करायचं आहे ते फ्लॉवरला. त्यासाठी मी हा दोरा थोडासा लांब ठेवला आहे आणि टेपेस्ट्री निडल घ्यायची आपल्याला त्यासाठी. आणि टेपेस्ट्री निडलमध्ये मी हा दोरा घालून घेतलेला आहे. हा दोरा आधी खेचून घ्यायचा, खेचला नव्हता. आणि मग टेपेस्ट्री निडलमध्ये घालायचा. अशा आणि आत्ता आपल्याला हे फ्लॉवर जे आहे ते इथे स्टिच करून घ्यायचं आहे बघ असं. हा दोरा सुद्धा साईड बाय साईड आतल्या साईडने खेचून घेतला तरी चालतो, म्हणजे तो आतमध्ये स्टिच करताना हाईड होऊन जाईल आणि एक्स्ट्रावाला कट करून टाकता येईल. आता इथे हे फ्लॉवर बरोबर सेंटरला ठेवायचं आहे आपल्याला. हे पहा अशा पद्धतीने. आणि इथून आपल्याला हे स्टिच करत जायचं आहे. इझिली प्रत्येक टाक्यामध्ये आपण स्टिच करू शकतो. हे पहा, वरचा सिंगल खांबचा एक टाका आणि या फ्लॉवरचा एक वरचा टाका, अशा पद्धतीने हे आपल्याला स्टिच करायचं आहे. हे पण अशा पद्धतीने आपण पूर्णपणे स्टिच करून घेतलेला आहे. एक सिक्युअर नॉट टाकून दोरा एक्स्ट्रावाला दोरा कट करू शकतो आपण. आणि रेडी झालेलं आहे आपला फ्लॉवरवाला हेअर बँड. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढील नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील. धन्यवाद.